जसं आन्सर आपलं आलं होतं तर आपलं आज पुन्हा एकदा सॉल्व करणार आहे. ठीक आहे, प्रॉब्लेम असा होता की दोन वेक्टर दिलेले आहेत, ए बार वेक्टर अँड अनदर वेक्टर इज बी बार वेक्टर. ओके, दीज टू वेक्टर्स, या दोन वेक्टरचा जो रिझल्टंट वेक्टर आहे तो या ए बारला परपेंडिक्युलर होता. दिस रिझल्टंट वेक्टर इज परपेंडिक्युलर टू द ए बार. ओके, म्हणजे आपल्याला याचं काय दिली होती, अल्फाची गरज दिली होती की या रिझल्टंट वेक्टरने ए बार या वेक्टरसोबत किती अँगल तयार केला, 90 डिग्री एवढा अँगल तयार केला, म्हणजे आपल्याला त्याची अल्फाची गरज प्रोव्हाइड केली होती. आणि या रिझल्टंट वेक्टरचं जे मॅग्निट्यूड आहे, मॅग्निट्यूड ऑफ दिस रिझल्टंट वेक्टर इज हाफ ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर बी. तर बीचं जे काय मॅग्निट्यूड आहे त्याच्या हाफ या रिझल्टंट वेक्टरचं मॅग्निट्यूड होतं. तर आपल्याला काढायसाठी तर व्हॉट इज द अँगल बिटवीन ए अँड बी, तर ए आणि बी मधला अँगल किती असेल, तर आपल्याला एक थेटा काढायचं होतं. ओके, थोडस वेगळ्या पद्धतीनं मी याला सॉल्व करून पाहिले. ठीक आहे, आणि आन्सर 150 येतो. पाहू आपण, थोडीशी मेथड बदलली आहे कालच्यापेक्षा. तर प्रॉब्लेम समजला सर्वांना, प्रॉब्लेम काय होता की दोन वेक्टर होते, त्या दोघांचा रिझल्टंट ह्या ए वेक्टरला परपेंडिक्युलर होता. ओके, आणि त्या रिझल्टंट वेक्टरचं जे मॅग्निट्यूड आहे हे या बी वेक्टरच्या हाफ होतो. तर आपल्याला या या ए आणि बी यांच्यातला अँगल कॅल्क्युलेट करायला सांगितलं. कंडिशननुसार आपण रिझल्टंट वेक्टरचं मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला काय आहे, कोणत्याही रिझल्टंट वेक्टरचं मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला आहे काय, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस टू ए बी कॉस ऑफ थीटा. कॉस ऑफ थीटा, दिस इज द फॉर्म्युला फॉर रिझल्टंट मॅग्निट्यूड ऑफ रिझल्टंट वेक्टर. तर आपल्याला हे थीटा कॅल्क्युलेट करायचं. ओके, तर रिझल्टंट वेक्टरचं मॅग्निट्यूड आपल्याला दिलेले, म्हणजे आर ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली किती, बी बाय टू. तर ती इथं पुट अप करू आपण, बी बाय टू इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस टू ए बी कॉस थीटा. कॉस थीटा दोन्ही साईडचा स्क्वेअर करा, बी स्क्वेअर इक्वल्स टू काय, बी स्क्वेअर बाय फोर, या साईडचा स्क्वेअर बी स्क्वेअर बाय टूचा स्क्वेअर फोर, आणि इकडला स्क्वेअर रूट निघून जाईल स्क्वेअर केल्यानंतर, हे ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस टू ए बी कॉस थीटा. ओके, नेक्स्ट पुढे आपण दुसरी कंडिशन, दुसऱ्या कंडिशनचा यूज करू. या एक कंडिशन नंबर एक नाव देऊ, जे पहिल्या कंडिशनवरून कॅल्क्युलेट केले आपण. सेकंड कंडिशन काय दिली आपल्याला, त्या रिझल्टंट वेक्टरने ए वेक्टर सोबत किती अँगल तयार केला, 90 डिग्री. तर सांगितले की हा रिझल्टंट वेक्टर ए वेक्टरला कसा आहे परपेंडिक्युलर, म्हणजे आपल्याला अल्फाची गरज दिली. मग आपल्याला अल्फा इक्वल्स टू फॉर्म्युला माहिती आहे, सेकंड कंडिशन, सेकंड कंडिशन अल्फा इक्वल्स टू काय दिली आहे, टॅन इनवर्स ऑफ बी साइन थीटा डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. ओके, हे अल्फाचा फॉर्म्युला आहे, पण डायरेक्शन ऑफ रिझल्टंट वेक्टर, इट रिप्रेझेंट डायरेक्शन ऑफ रिझल्टंट वेक्टर. तर आपल्याला अल्फा दिली, टॅन इनवर्स इकडे आल्यानंतर त्याचा काय होईल, टॅन होईल, टॅन ऑफ अल्फा इक्वल्स टू काय फॉर्म्युला, बी साईन थीटा डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. कॉस थीटा आणि अल्फाची व्हॅल्यू आपल्याला दिली 90, तर टॅन ऑफ 90 इक्वल्स टू काय येतील आपल्याला, बी साईन थीटा डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. ठीक आहे, तर टॅन 90, टॅन 90 ची व्हॅल्यू होते इन्फिनिटी, त्याची व्हॅल्यू होते इन्फिनाइट. इन्फिनाइट बरोबर काही, बी साईन थीटा डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. ओके, हे ए प्लस बी कॉस थीटा इकडे आणू आणि इन्फिनिटी डिव्हिजन मध्ये नेऊ, ए प्लस बी
cos थीटा बरोबर b sin थीटा भागिले इन्फिनिटी आणि कशाला इन्फिनिटी डिवाइड केले त्याची व्हॅल्यू काय आहे 0 एनीथिंग डिवाइडेड बाय इन्फिनिटी अनंत कशाला अनंत ने डिवाइड केलं तर काय येतं 0 येतं तर a plus b cos थीटा आता हे a तिकडे नेऊ आपण तर काय होईल माइनस b cos थीटा इक्वल्स टू काय येईल तिकडे गेल्यानंतर हे माइनस येईल आणि हे b डिव्हिजन मध्ये नेऊ तर cos थीटा इक्वल्स टू माइनस ए बाय बी माइनस ए बाय बी हे इक्वेशन नंबर 2 इक्वेशन नंबर 2 cos थीटा ची व्हॅल्यू काय आली माइनस ए बाय बी नेक्स्ट आता पुट इक्वेशन 2 इन 1 पुट इक्वेशन 2 इन 1 एक मध्ये ठेवू आपण म्हणजे cos थीटा ची व्हॅल्यू आपल्याला आलेली ए माइनस ए बाय बी इथे ठेवू देऊ काय बी स्क्वेअर बाय 4 ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab आणि cos थीटा ची व्हॅल्यू काय माइनस ए बाय बी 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 विल गेट कॅन्सल आणि ए ए टू ए स्क्वेअर आणि हा काय असेल माइनस बी स्क्वेअर बाय 4 इक्वल्स टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर ए इंटू ए ए स्क्वेअर आणि हे प्लस मायनस मायनस टू ए स्क्वेअर टू ए स्क्वेअर टू ए स्क्वेअर मधून ए स्क्वेअर गेला तर काय राहील बी स्क्वेअर मायनस दोन ए स्क्वेअर मधून एक ए स्क्वेअर गेला तर मायनस ए स्क्वेअर राहील आणि इकडे काय राहील बी स्क्वेअर बाय 4 नेक्स्ट हे ए स्क्वेअर इकडे आणू आणि बी स्क्वेअर बाय 4 तिकडे घेऊन जाऊ ठीक आहे ते मी इकडे करतो ए स्क्वेअर या साईडला आल्यानंतर प्लस होईल हे ए स्क्वेअर इकडे आल्यानंतर प्लस होईल आणि बी स्क्वेअर बाय 4 तिकडे गेल्यानंतर मायनस होईल बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर बाय 4 ए स्क्वेअरची व्हॅल्यू आता याचा छेद सारखा नाही आहे त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल 4 बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर डिवायडेड बाय 4 4 बी स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर 4 बी स्क्वेअर मधून 1 बी स्क्वेअर गेला तर किती राहील 3 बी स्क्वेअर भागिले 4 म्हणजे ए स्क्वेअरची व्हॅल्यू आली 3 बी स्क्वेअर बाय 4 तर दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट करू आपण दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट जर केला तर ए स्क्वेअर इक्वल्स टू सॉरी ए इक्वल्स टू ए स्क्वेअरचा स्क्वेअर रूट ए 3चा स्क्वेअर रूट काय स्क्वेअर रूट ऑफ 3 बी स्क्वेअरचा स्क्वेअर रूट काय बी आणि 4चा स्क्वेअर रूट काय 2 तर ए इक्वल्स टू काय आली व्हॅल्यू स्क्वेअर रूट ऑफ 3 बी बाय 2 हे आलेली व्हॅल्यू इक्वेशन नंबर 2 मध्ये ठेवा ओके पुट इन इक्वेशन 2 इक्वेशन 2 मध्ये आपण ठेवू ही व्हॅल्यू तर cos थीटा बरोबर काय इक्वेशन इक्वेशन 2 माइनस ए बाय बी माइनस ए बाय बी ओके दिसतंय ना सर्वांना हे खालचं दिसतंय सर्वांना ठीक आहे तर ह्या ए ची व्हॅल्यू जी आलेली ए ची व्हॅल्यू आहे ती आपण इथे ठेवून देऊ ए बाय बी ओके मी इथं इथं लिहितो वाटतं ठीक आहे कॉस इक्वल्स टू कॉस थीटा इक्वल्स टू मायनस ए बाय बी तर ए ची व्हॅल्यू कुठं करू आपण स्क्वेअर रूट ऑफ 3 बी बाय 2 इथे ठेवून देऊ मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3 बी बाय 2 अँड डिवायडेड बाय बी ए ची व्हॅल्यू तिथे पुट अप केली आहे बी बी का होईल कॅन्सल होईल आणि बी बी कॅन्सल झाल्यामुळे राहील का इथं मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3 बाय 2 मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3 बाय 2 आणि आपण कालच पाहिलं होतं मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3 बाय 2 व्हॅल्यू कोणत्या अँगलला येते तर थीटा इक्वल्स टू 150 ला येते कॉस थीटाची व्हॅल्यू मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3 बाय 2 कोणत्या अँगलला येते 150 डिग्री या अँगलला येते म्हणजे थीटा इथे किती असायला पाहिजे 150 डिग्री असायला पाहिजे ऑप्शन बरोबर आहे पुस्तकातलं जे आन्सर होतं ते बरोबर होतं ठीक आहे थोडीशी मेथड चुकली होती सोल्युशनची लक्ष द्या काय केलं होतं आपण
काल आपण ए ची व्हॅल्यू काढली होती, ए ची व्हॅल्यू कशी काढली होती, हे बी कॉस थीटा तिकडे नेलं तर ए इक्वल्स टू काय घेत होतो आपण, मायनस बी कॉस थीटा. ओके, पण आपण इथं आता थोडं वेगळ्या पद्धतीने केली आहे ना, आपण इथं कॉस थीटाची व्हॅल्यू काढली मायनस ए बाय बी. ओके, नेक्स्ट इथे आपण काय केले, नंतर त्याला इक्वेशन नंबर दोन नाव दिले आणि ही आलेली कॉस थीटाची व्हॅल्यू इक्वेशन एक मध्ये पुरप केली, इथे बी बी कॅन्सल केले आणि त्यावरून आपण नेक्स्ट व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली कशाची, ए ची. आलेली ए ची व्हॅल्यू पुन्हा त्या ए च्या ठिकाणी पुरप केली इक्वेशन नंबर दोन मध्ये आणि त्यावरून आपण थीटा कॅल्क्युलेट केला तो आला किती, 150 डिग्री. कोणाला काय अडचण आहे यात, कॉस थीटाची व्हॅल्यू स्क्वेअर रूट ऑफ मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3/2 कोणत्या अँगल आहे, तर 150 डिग्री एवढ्या अँगल आहे. आपण काल पाहिलं होतं, काल आपल्याला वाटत होतं पुस्तकातला आन्सर चुकीच आहे, तर पुस्तकातला आन्सर बरोबर आहे, थोडी मेथड चुकली होती आपली काल सोल्युशनची. ओके, कोणाला काय अडचण असेल तर विचारा प्लीज. कोणाला काही अडचण असेल तर विचारा प्लीज. समजले, समजला का प्रॉब्लेम? ठीक आहे, लक्ष द्या, एखाद्या एखाद्या वेळेस काय होते, काही कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम मध्ये मेथड चुकते, पण हे माझ्याकडून पण होते आणि त्यामुळे आन्सर आपलं व्यवस्थित येत आहे, कारण आपला पूर्ण पिरियड या प्रॉब्लेममध्ये गेला. पण मी याला घरी जाऊन पाहिलं, करून पाहिलं, तर त्याचं आन्सर येते 150 डिग्री बरोबर आहे, पुस्तकातला आन्सर बरोबर आहे. कोणाला काय अडचण आहे का यात, पुढचा प्रॉब्लेम घ्यायचा यामध्ये, कोणाला काय अडचण आहे का, त्याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या. कोणाला काय अडचण आहे का, काय विचारतो मी, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, आपण नेक्स्ट अशाच पद्धतीचा एक प्रॉब्लेम घेऊ वाटल्यास, अशा पद्धतीचा म्हणजे थोडा वेगळा वेगळी मेथ, असा अशीच मेथड आहे पण थोडा वेगळा प्रॉब्लेम आहे. नेक्स्ट जो प्रॉब्लेम आहे, given that a bar plus b bar equals to c bar, a bar plus b bar या दोघांचा रिझल्टंट किती आहे, c bar आहे. ठीक आहे, and that c bar हा जो रिझल्टंट आहे, c bar is perpendicular to a bar, is perpendicular to a bar, is perpendicular hai. Further, if a bar magnitude of if a bar equals to b bar, if mod of a इक्वल्स टू मॉड ऑफ सी, जर एच मॅग्निट्यूड सी च्या इक्वल असेल, देन व्हॉट इज द अँगल बिटवीन ए बार अँड बी बार, देन व्हॉट इज द अँगल
between A bar and B bar. A bar and B bar मतलब angle कितनी है से? जो option से pi by 4, पहला option है pi by 4, दूसरा option है 3 pi by 4, 3 pi by 4, तीसरा option है pi by 2, लास्ट ऑप्शन है पाई आई थिंक बरोबर पाई रेडी पाई. प्रॉब्लेम काय तसाच प्रॉब्लेम आहे आधीवरच्या प्रॉब्लेम सारखाच. आपल्याला सांगितलं की ए बार आणि बी बार या दोघांचा बेरीज म्हणजे यांचा रिझल्टंट किती आहे सी बार आहे आणि काय सांगितलं यात तर जो सी बार आहे तो ए बारला परपेंडिक्युलर आहे. कन्सिडर करून हे दोन वेक्टर आहे सुद्धा आपले हे ए बार वेक्टर आहे आणि दुसरा वेक्टर आहे बी बार. ओके तो सी बार जो आहे तो या दोघांचा रिझल्टंट आहे पण तो सी बार ए बारला कसा आहे परपेंडिकुलर आहे म्हणजे अल्फाची व्हॅल्यू आपल्याला इथे दिलेली आहे. अल्फा किती दिलेली आहे आपल्याला 90 डिग्री. ओके पुन्हा आणखी काय सांगितलं फर्दर इफ मॉड ऑफ ए इक्वल्स टू सी म्हणजे मॅग्निट्यूड ए चं मॅग्निट्यूड कशाच्या बरोबर आहे सीच्या मॅग्निट्यूडच्या बरोबर. ओके अगोदरच्या प्रॉब्लेम मध्ये जो रिझल्टंट होता तो बी वेक्टरच्या रिझल्टंट मॅग्निट्यूड बी वेक्टरच्या हाफ होतो पण अधिक जो रिझल्टंट आहे सी तो ए वेक्टरच्या मॅग्निट्यूडच्या इक्वल आहे त्याचं मॅग्निट्यूड. देन व्हॉट इज द अँगल बिटवीन ए अँड बी ए बार अँड बी बार. ए बार आणि बी बार मधला अँगल किती असेल तर आपल्याला रिझल्टंट वेक्टरचा मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला माहिती आहे. तर रिझल्टंट वेक्टर काय आहे सी बार आहे तर सी बार इक्वल्स टू फॉर्म्युला काय आहे ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर एचा मॅग्निट्यूडचा स्क्वेअर प्लस बी बीच्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर प्लस 2ab cos थीटा. तशाच पद्धतीचा प्रॉब्लेम आहे हा. थोडं चेंज काय आहे तर इथं आपलं जे मॅग्निट्यूड होतं अगोदरच्या प्रॉब्लेममध्ये रिझल्टंटचं ते बी व्हेक्टरच्या हाफ होतं. इथं रिझल्टंट व्हेक्टर जो आहे तो सी आहे आणि त्याचं मॅग्निट्यूड कशाच्या बरोबर आहे एच्या बरोबर आहे असं सांगितलं. तर सी मॅग सीचं मॅग्निट्यूड किती आहे आपल्याला एच सी ची व्हॅल्यू कशाच्या बरोबर आहे एची व्हॅल्यूच्या बरोबर आहे म्हणून सी ला आपण रिप्लेस करू शकतो ए ने. तर ओके स्क्वेअर ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab कॉस थीटा. ओके त्याच पद्धतीने सांगतो दोन्ही साईडचा स्क्वेअर करू आपण ए स्क्वेअर इक्वल्स टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab कॉस थीटा. ओके आणि मग हे ए स्क्वेअर काय होईल कॅन्सल होईल इकडे काय आलं वन वन इक्वल्स टू बी स्क्वेअर प्लस 2ab कॉस थीटा. नेक्स्ट कंडिशन ही कंडिशन नंबर एक आपण बोलू पाहिजे कंडिशन नंबर वन. ओके नेक्स्ट आपण काय करू अल्फाची कंडिशन यूज करू. अल्फा इक्वल्स टू टॅन इनवर्स ऑफ ओके टॅन इनवर्स ऑफ बी कॉस थीटा डिवाइड साइन थीटा सॉरी साइन थीटा अँड डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. तर अल्फाची व्हॅल्यू आपल्याला किती दिलेली आहे 90 दिलेली आहे. टॅन इनवर्स इकडे आल्यानंतर तसं काय होईल टॅन अल्फा इक्वल्स टू काय बी साईन थीटा डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. तर टॅन नाईंटीची व्हॅल्यू काय इन्फिनिटी टॅन नाईंटीची व्हॅल्यू काय ती इन्फराईट. तर ही टर्म होईल इन्फराईट बरोबर बी साईन थीटा डिवाइडेड बाय ए प्लस बी कॉस थीटा. ही टर्म इकडे आलो आणि इन्फिनिट डिव्हिजन मध्ये नेलो ए प्लस बी कॉस थीटा इक्वल्स टू बी साईन थीटा डिवाइडेड बाय इन्फिनिटी. इन्फिनिटी डिवाइडेड बाय इन्फिनिटी काय येतं झिरो काय झिरो ए प्लस बी कॉस थीटा. आपल्याला काय काढायचं माहिती आहे थीटा काढायचं कॉस थीटा काढायचं.
इथे आपण काय करू इथे आपण ही टर्म बी कॉस थीटा तिकडे जाऊ ए इक्वल्स टू काय तर आपला बी मायनस बी कॉस थीटा मायनस बी कॉस थीटा ओके हे मिळालं आपलं कंडिशन नंबर दोन कंडिशन नंबर दोन वरून ओके ही आलेली व्हॅल्यू याची एक मध्ये पुट अप करू पुट इन इक्वेशन वन पुट इन इक्वेशन वन इक्वेशन एक मध्ये ठेवू आपण एच व्हॅल्यू इथे तर इथे ठेवल्यानंतर काय इक्वेशन वन इक्वल्स टू बी स्क्वेअर प्लस टू ए एच व्हॅल्यू काय ठेवायचं आपल्याला मायनस बी कॉस थीटा इथे ठेवून देऊ मायनस बी कॉस थीटा बी कॉस थीटा बी कॉस थीटा मायनस प्लस मायनस बी स्क्वेअर मायनस टू बी इंटू बी बी स्क्वेअर कॉस इंटू कॉस कॉस स्क्वेअर थीटा ओके वन एक मिनट एक मिनट थोडस चुकलं हॉस्पिटल प्रिस्क्रिप्स होता ए बाय बी मीन्स मायनस ए बाय बी तो एक मिनट हवा काहीतरी चूक झाली किंवा त्या टेबल प्लस बी बार
त्याच मेथडने जर सॉल्व केलं एक मिनट ए स्क्वेअर स्क्वेअर कॅन्सल केलं वन इक्वल्स टू बी स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इक्वल्स टू बी कॉस थीटा रिप्लेस केलं समजा आपण मायनस सी तर मायनस ए म्हणजेच काय मायनस ए मायनस टू ए स्क्वेअर एला जर आपण रिप्लेस केलं बी कॉस थीटा रिप्लेस केलं आपण बी कॉस थीटा मायनस बी कॉस थीटा मायनस बी स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा मायनस ओके इकडे आल्यानंतर वन मायनस बी कॉमन बी स्क्वेअर बी स्क्वेअर कॉमन काढतो वन मायनस टू कॉस स्क्वेअर थीटा नाही हे असं येणार आल्यानंतर वजा होईल ना वन मायनस ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर काय होईल झिरो होईल असं नाही होणार सॉरी ए स्क्वेअर इक्वल्स टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस प्लस टू ए बी कॉस थीटा तर ए स्क्वेअर इकडे आल्यानंतर काय होईल वजा बाकी होईल ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर इक्वल्स टू बी स्क्वेअर प्लस टू ए बी कॉस थीटा तर ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर काय होईल झिरो बी स्क्वेअर प्लस टू ए बी कॉस थीटा ओके तर आपल्याला काढायचं काय हे कॉस थीटाची व्हॅल्यू काढायची थीटाची व्हॅल्यू काढायची आपल्याला ए ची व्हॅल्यू आपण काय ठेवून देऊ मायनस बी कॉस थीटा इथे ठेवून देऊ तर झिरो इक्वल्स टू बी स्क्वेअर मायनस बी कॉस थीटा तर ए ची व्हॅल्यू काय ठेवून द्यायची आपल्याला मायनस बी कॉस थीटा तर टू मायनस बी कॉस थीटा आणि हे बी कॉस थीटा तर इक्वेशन असेल बी स्क्वेअर मायनस टू इथं प्लस मायनस प्लस मायनस टू बी कॉस थीटा इंटू बी कॉस थीटा बी स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा इक्वल्स टू झिरो आणि बी कॉमन काढा आपण बी स्क्वेअर कॉमन काढा तर बी स्क्वेअर कंसामध्ये काय आहे वन मायनस टू कॉस ऑफ कॉस स्क्वेअर थीटा ओके तर हे बी स्क्वेअर इकडे डिव्हिजनमध्ये आलं इकडे मल्टिप्लिकेशनमध्ये इकडे आल्यानंतर डिव्हिजनमध्ये येईल तर झिरो आपण एनथिंग झिरो ओके तर वन मायनस टू कॉस स्क्वेअर थीटा असं इक्वेशन येईल आता हे टू कॉस स्क्वेअर थीटा इकडे आल्यानंतर काय होईल प्लस होईल तर टू कॉस स्क्वेअर थीटा इक्वल्स टू वन इकडे काय राहील वन राहील आणि हे टू इकडे डिव्हिजनमध्ये नेलं तर कॉस स्क्वेअर थीटा इक्वल्स टू वन अपॉन टू इक्वल्स टू वन अपॉन टू दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट करू आपण दोन्ही साईडचा स्क्वेअर रूट केला तर कॉस थीटा बरोबर काय वन अपॉन स्क्वेअर रूट ऑफ टू तर वन अपॉन स्क्वेअर रूट ऑफ टू ही व्हॅल्यू कोणत्या अँगलला येते ओके लॉग टेबलमध्ये पहा वन अपॉन स्क्वेअर रूट ऑफ टू ही व्हॅल्यू कोणत्या अँगलला येते नाही इथं चुकलं होतं आपलं एक लक्ष द्या मी समजलं हे मल्टिप्लिकेशनमध्ये आणि असे असे कॅन्सल करून टाकले इकडे एक आहे पण तसं नाही हे इकडे आल्यानंतर इथं बेरजेमध्ये नाही ओके इकडे आल्यानंतर हे मायनस होईल ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर झिरो होईल ओके सॉरी थोडीशी चूक झाली होती तर ही जी व्हॅल्यू आहे कॉस थीटाची व्हॅल्यू ही वन अपॉन स्क्वेअर रूट ऑफ टू कोणत्या अँगलला येते तर ही व्हॅल्यू येते 45 degrees एवढ्या अँगल ही व्हॅल्यू येते 45 degrees एवढ्या अँगल थीटा इक्वल्स टू 45 degrees
तो 45 म्हणजे किती तो 5 बाय 4 बरोबर आहे का 5 बाय 4 5 बाय 4 एवढा आहे ना बरोबर आहे ना हा ऑप्शन 5 बाय 4 पहिला ऑप्शन अपना एंगल पंचेचाळीस डिग्री ठीक है इतना थोड़ी सी चूक के लिए ए स्क्वेर इक आर का माइनस हुई वैल्यू जीरो मैं इतना एक कन्सिडर करते हो तो आंसर ये ना बाकी जशास तस तुम्हारे समोर है अपन इतने का ठीक है थोड़स करो लिखो इतने आप माइनस बी कॉस थीटा ची वैल्यू पुटअप के लिए बी कॉस थीटा ऑलरेडी है बी कॉस थीटा तो इतने आप वैल्यू का ए ची आल्यू इतने पुटअप के लिए ए ची वैल्यू क्या आई माइनस बी कॉस थीटा तो आलिनी वैल्यू पुटअप के लिए बी कॉस थीटा तो ये का हो बी स्क्वेर कॉस स्क्वेर थीटा माइनस प्लस माइनस ओके इक जीरो तो बी स्क्वेर माइनस टू बी स्क्वेर कॉस स्क्वेर थीटा तो यहाँ कॉमन का बी स्क्वेर कॉमन का बी स्क्वेर इक डिविजन मे आर जीरो डिवाइड बाय एनीथिंग का जीरो तो राहील काय 1 माइनस 2 कॉस स्क्वेअर थीटा इक्वल्स टू 0 तो हे माइनस 2 कॉस स्क्वेअर थीटा इकडे आले तर प्लस होईल इकडे काय झालं 1 राहील तू इकडे डिव्हिजन मध्ये गेला मल्टीप्लिकेशन मधून डिव्हिजन मध्ये गेला तर कॉस स्क्वेअर थीटाची व्हॅल्यू आली 1 / 2 दोन्ही साइडचा स्क्वेअर रूट केला तर कॉस थीटा इक्वल्स टू 1 / स्क्वेअर रूट ऑफ 2 थीटाची व्हॅल्यू 45 डिग्री पाय बाय 4 ओके पाहू घ्या त्याच पद्धतीचा प्रॉब्लेम होता फक्त इथं पण आता थोडं वेगळ्या पद्धतीने सॉल्व करायचं होतं अगोदरचा प्रॉब्लेम वेगळ्या पद्धतीने सॉल्व केला होता आणि हा प्रॉब्लेम वेगळ्या पद्धतीने सॉल्व केला आहे ओके ठीक आहे काय अर्थ आहे खालचं दिसत नाही का दिसते का आपल्याला खाली करता येणार नाही का आता दिसते का ठीक आहे ओके तो नोट डाउन करा हा प्रॉब्लेम किती वेळ सर 5 मिनिट ठीक याला स्क्रीनशॉट करून घ्यायचा नेक्स्ट प्रॉब्लेम लक्ष द्या नेक्स्ट प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतो कसा करायचा ठीक आहे या सगळ्या प्रॉब्लेमची डिफिकल्टी लेवल थोडीशी हार्ड आहे कारण की इथंच थोडासा फरक आहे एकदा आपण कॉस थीटाची व्हॅल्यू काढतोय ती इथं पुटअप करतोय पुन्हा एकदा ए ची व्हॅल्यू काढतोय ती इथं पुटअप करतोय थोडासा चेंज आहे प्रत्येक प्रॉब्लेममध्ये आणि चेंज असल्यामुळे थोडा चेंज असल्यामुळे कन्फ्युजन होते बाकी सगळा प्रॉब्लेम तर सारखाच आहे एकाच ठिकाणी कुठंतरी चेंज आहे तर कन्फ्युजन होते की ते कुठं चेंज आहे तर तो चेंज लक्षात येत नाही आणि त्यामुळे आपला आन्सर बऱ्याच वेळेस चुकतो ठीक आहे तर नेक्स्ट जो प्रॉब्लेम आहे तो पण अशाच पद्धतीचा प्रॉब्लेम आहे मी तुम्हाला सांगतो कसा करायचा ते होमवर्कसाठी समजा तुम्हाला तुम्ही याला घरी ट्राय करा जमला तर ठीक आहे नाहीतर मी केली तरी सॉल्व करूनच देईन तुम्हाला ठीक आहे तर याचा आन्सरही तुम्हाला मी सांगतो काय आहे तर ठीक आहे तुम्ही ट्राय करा जमलं तर चांगली गोष्ट आहे तर हे नोट डाऊन केले ना नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊ आपण
नेक्स्ट प्रॉब्लम लक्ष्य द्या. नेक्स्ट प्रॉब्लम इज द रिजल्टेंट ऑफ टू वेक्टर्स p बार एंड q बार. अशा पद्धतीचा थोडा सा द रिजल्टेंट ऑफ टू वेक्टर्स p बार एंड q बार p बार एंड q बार इज r बार. या दोन वेक्टरचा जो रिजल्टेंट आहे तो किती आहे r बार आहे. If Q is the double, if Q is double, if Q is double, if Q is double, the new resultant is perpendicular to P. The new resultant is perpendicular to P. नवीन रिझल्टंट जो आहे तो पी ला परपेंडिक्युलर असेल. देन R इज इक्वल्स टू देन R इज इक्वल्स टू R ची व्हॅल्यू काय असेल. ठीक आहे, लक्षात घ्या पहिली कंडिशन काय दिली, द रिझल्टंट ऑफ टू वेक्टर्स P बार अँड Q बार इज R बार. ठीक आहे, P आणि Q पी वेक्टर आहे आणि आर क्यू वेक्टर आहे, या दोघांचा रिझल्टंट काय आहे, आर बार आहे. ठीक आहे, पुढे काय केलं, दुसरी कंडिशन काय सांगितली, इथे इफ जर क्यू इज डबल, जर क्यू ला आपण डबल केलं, इफ क्यू इज डबल म्हणजे क्यूचं भागीतून आपण वाढवलं, किती केलं समजा टू क्यू, अजूनवर किती होतं क्यू, आता किती केले टू क्यू. द न्यू रिझल्टंट परपेंडिक्युलर टू पी, तो जो नवीन रिझल्टंट आहे तो आता कसा आहे, परपेंडिक्युलर आहे कशाला, पीला. ओके, हा रिझल्टंट, हा रिझल्टंट परपेंडिक्युलर आहे पीला. देन आर इज इक्वल्स टू, तर आर कशाच्या बरोबर असेल, आरचं मॅग्नेट्यूड काय असेल, रिझल्टंटचं मॅग्नेट्यूड काय असेल हे कॅल्क्युलेट करायचं. ठीक आहे, तर कसा करायचा हा प्रॉब्लेम लक्ष द्या. अगोदर आपल्याला एक थीटा काढावा लागेल, या पी आणि क्यू मधला अँगल काढावा लागेल. इथं जेवढा अँगल असेल तेवढाच अँगल इथं पण असेल. ओके, आणि थीटा जर माहिती झालं तर आपण आर ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो, कारण की आपल्याला मॅग्नेट्यूड तर माहितीच आहे पी आणि याचं मॅग्नेट्यूड किती आहे टू. ओके, कंडिशन समजले काय आहे, तर पहिल्या कंडिशन मध्ये काय दिले आपल्याला, पी बार आणि क्यू बार याचा रिझल्टंट किती आहे समजा आर बार आहे. आता असं सांगितलं होतं की हा आर बार याला परपेंडिक्युलर आहे का कसा आहे, पहिल्या कंडिशन मध्ये काही सांगितलं नाही. आपण कसे तरी करू, पी आणि क्यू मधला अँगल थीटा आहे, त्यांचा रिझल्टंट किती आहे, आर आहे. पुढे सांगितले की इफ क्यू इज डबल, जर क्यूचं मॅग्नेट्यूड आपण डबल केलं, अगोदर किती होतं क्यू, आता किती केलं टू क्यू केलं, क्यू होतं नंतर किती केलं टू क्यू केलं. न्यू रिझल्टंट म्हणजे त्याचा जो नवीन रिझल्टंट असेल याला म्हणून आपण न्यू रिझल्टंट आर एन. ठीक आहे, तर हा परपेंडिक्युलर आहे कशाला, पीला. हा रिझल्टंट परपेंडिक्युलर आहे पीला. ओके, देन आर इज इक्वल्स टू, आर इज इक्वल्स टू, तर लक्षात हे न्यू रिझल्टंटचं मॅग्नेट्यूड काय बदललेलं नाही, अगोदर जेवढं आरचं मॅग्नेट्यूड होतं तेवढंच आता पण असेल माहीत बी. तर आर इज इक्वल टू, तर आर ची व्हॅल्यू किती आहे आपल्याला काढायचं, आरचं मॅग्नेट्यूड काय आहे ते काढायचं. तर रिझल्टंटचं मॅग्नेट्यूड काय, त्याचा फॉर्म्युला काय, आर इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस टू ए बी कॉस थीटा, हा फॉर्म्युला आहे. बरोबर आहे, तर आर काढण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे काय, थीटा माहित पाहिजे. ओके, तर थीटा तुम्हाला काढावा लागेल, थीटाची व्हॅल्यू मिळाल्यानंतर तुम्ही या रिझल्टंटचं मॅग्नेट्यूड कॅल्क्युलेट करू शकता. ओके, या दोन फॅक्टरमधला पी आणि क्यू मधला अँगल आपण बदललेलं नाही, फक्त काय केले, पहिल्याचं दुसऱ्याचं जे मॅग्नेट्यूड आहे ते आता डबल केले, डबल केल्यामुळे काय झाले, तर हा जो रिझल्टंट आहे तो कसा झाला, पीला परपेंडिक्युलर झाला, म्हणजे इथं अल्फाची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, 90 डिग्री. तर तुम्हाला व्हॅल्यू काढायची कशाची, आर ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. करता येईल का हा प्रॉब्लेम,
काय सांगतोय अगोदर तुम्हाला फक्त काय काढावं लागेल, थीटा काढावं लागेल. थीटा काढल्यानंतर, थीटा काढल्यानंतर ते आलेला, ते आलेली थीटाची व्हॅल्यू तुम्हाला कशामध्ये पुढे पडवावं लागेल, आर च्या फॉर्म्युल्यामध्ये, आणि त्यावरून तुम्हाला रिझल्टंटचं मॅग्निट्यूड काढता येईल. ठीक आहे, ट्राय करा, नाही जमलंच तुम्ही सांगेलच, काय अडचण नाही. असे ऑप्शन शब्द घेऊन घ्या, तुम्हाला मी ऑप्शन सांगतो याचे काय काय आहेत. तर पहिला ऑप्शन आहे, एक पहिला ऑप्शन आहे पी, दुसरा ऑप्शन आहे पी प्लस क्यू, पी प्लस क्यू, तिसरा ऑप्शन आहे क्यू, आणि लास्ट ऑप्शन आहे पी मायनस क्यू. रिझल्टचं मॅग्निट्यूड एक तर पी असेल, पीच्या बरोबर असेल, किंवा ते पी प्लस क्यूच्या बरोबर असेल, किंवा ते क्यू असेल, किंवा पी मायनस क्यूच्या बरोबर असेल. ठीक आहे, यापैकी एखादा ऑप्शन असेल तुम्ही ट्राय करा, नाही जमलं तर मी सांगेलच तुम्हाला. ठीक आहे, चला.